ये है दैनिक प्रातःकाल का डिजिटल एडिशन प्रातःकाल लाइव। राहुल गांधी राहुल गांधी के भारत जोड़ो यात्रा के दौरान वीर सावरकर पर विवादास्पद बयान, जिस कारण से शिंदे गुट के कार्यकर्ता पदाधिकारियों ने कल्याण डोंबिवली शहर में विभिन्न स्थानों पर अपना विरोध प्रदर्शन कर अपना रोष दिखाया। बता दें, कल्याण पश्चिम में शिवाजी चौक पर, दूसरी तरफ कल्याणपुर में 30 गांव में शहर प्रमुख महेश गायकवाड़ के नेतृत्व में गधे पर राहुल गांधी की फोटो लगाकर, फोटो पर कालिक लगाकर चप्पलों से मारकर आंदोलन को अंजाम दिया गया। राहुल गांधी की फोटो पर शिंदे गुट के शिंदे सैनिकों ने चप्पलों की बौछार कर अपना रोष दिखाया। गुस्साए शिंदे गुट के सैनिकों, कार्यकर्ता व पदाधिकारियों ने जमकर नारेबाजी करके अपना विरोध जताया। राहुल गांधी के खिलाफ जमकर नारेबाजी की गई। इस मौके पर महेश गायकवाड़, कैलाश शिंदे, दिलीप दानेकर इत्यादि लोग मौजूद रहे। जोड़ो मारो आंदोलन करके शिंदे गुट के कार्यकर्ताओं का राहुल गांधी के खिलाफ विरोध प्रदर्शन किया गया। कारण की राहुल गांधी यांना सावरकर साहेबांच्या बाबतीत थोड़ी सुद्धा माहिती नाहीये। सावरकर साहेब हे मराठी कवी लेखक होते, 1938 साली साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होऊन गेले। स्वातंत्र्य लढ्यासाठी, स्वातंत्र्य चळवळीसाठी जीवाचा त्याग केला, जीवाचा संघर्ष केला आणि काला पाणी अशासारख्या सजा भोगल्या। त्यांनी स्वातंत्र्यासाठी संघर्ष करून आपल्या देशाला एक नवी दिशा देण्याचं कार्य केलं, हे सुद्धा माहिती या राहुल गांधीला नाही आहे। अक्षरशः राहुल गांधीजींनी हा मराठी लोकांचा अपमान केलेला आहे, महाराष्ट्राचा अपमान केला आहे। या महाराष्ट्रातच नाही तर देशभरात राहुल गांधीला पप्पू म्हणून का हिनवलं जातं, त्याचं कारण असं की ते बुद्धीने कमी आहेत, गाढवाची बुद्धी त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये आणि त्यांच्या दिमागामध्ये, त्यांच्या बुद्धीमध्ये गाढवाची संकल्पना आणि गाढवाचे विचार असल्यामुळे ते गाढवासारखे वक्तव्य करतात, म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध करतोय। या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीने सावरकर साहेब असू द्या, वीर सावरकर असू द्या किंवा आमचे हुतात्मे कोणी पण असू द्या, ज्यांनी देशाची बलिदान दिले, त्यांचा अपमान कदापि महाराष्ट्र सहन करणार नाही। अगर आप ये कार्यक्रम YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करें और Facebook पर देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करना ना भूलें।